एकत्रित काम करावं, पण काही भाषांची स्थिती किंवा काही भाषा लोकसंख्या भाषांची स्थिती असेल की ते राजाहुतीशी दिसेल. राजाहुतीशी दिसेल तिथे त्या राज्याचे आघाडीचे जे घटक पक्ष आहेत त्यांनी एकत्र बसावं. आणि ती प्रक्रिया चालू आहे. काही ठिकाणी वादविवादसुद्धा आहेत. उदाहरणार्थ उत्तर प्रदेशमध्ये काही जागा कुणी वाटीची आहेत, किती वाटीची आहेत, याच्यामधून एक वाक्याचा नाही. दुसरं एक राज्य असं आहे ते म्हणजे पश्चिम बंगाल. त्याही ठिकाणी यासंबंधी आणखी अडचणी जास्त आहेत. आणि त्याचं कारण तिथे काही पक्ष ट्रॅडिशनली एकमेकाच्या विरुद्ध आहेत. उदाहरणार्थ तृणमूल काँग्रेस विरुद्ध CPM, तृणमूल काँग्रेस विरुद्ध काँग्रेस, हे जे प्रश्न आहेत ते काही अद्याप आम्ही हाताळलेले नाहीत. जिथे जिथे शक्य आहे ते संपावं. आणि जे दोन तीन उदाहरणं सांगितली अशी स्थिती आहे त्या ठिकाणी नंतर पुन्हा एकदा सिनियर लोकांनी बसावं, शक्यतो बाहेरच्या बाहेर राज्यातल्या. आणि ती प्रक्रिया आता लवकर सुरू होईल. काल तुम्ही असं म्हटलं या प्रक्रियेत राहुल गांधी कधी सहभागी होत आहेत या प्रक्रियेमध्ये? आता तुमचे भारतीय जोडती आता सुद्धा कधी प्रक्रियेत सहभागी होत आहेत? त्याच्यामध्ये खरगे हे सहभागी असतात काँग्रेस पक्षाच्या वतीने. ते पक्षाचे अध्यक्ष हे आहेत. साहेब, काल तुम्ही म्हटलं की 49 जागावर महाराष्ट्रात एकमत झालंय, राहिलेल्या कुठल्या जागा आहेत? आणि त्या 49 मध्ये कोल्हापूर सांगणार ते मी आत्ता सांगणार नाही. कारण एक असं आहे की ते जे महाराष्ट्रातलं डिस्कशन आहे त्याच्यात मी असत नाही. त्याची जी कमिटी आहे त्याच्यामध्ये आमच्याकडनं जयंत पाटील आहेत, त्याच्यानंतर काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नाना पटोले ते त्याच्यामध्ये आहे, शिवसेनेच्या वतीनं संजय राऊत असतात, असे हे लोक ते बसत आहेत. आणि त्यांनी स्वतः सांगितलं इतक्या जागेवर साधारणतः आमचं अंडरस्टँडिंग आहे. आणि काही जागेच्या संबंधी आमच्यामध्ये जे असेसमेंट आहे त्यामध्ये अंतर आहे. बघ आता ते उद्या बसणार आहे. एमएसपीच्या प्रश्नावर उत्तर भारत पुन्हा अस्वस्थ होतोय. एमएसपीच्या प्रश्नावर उत्तर भारत शेतकरी पुन्हा आंदोलन करत नाही हा विषय समजतो. मग स्वाभिमानी आणि वंचितचा काय निर्णय झाला का या संदर्भात? बाळासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर चर्चा आमच्या सहकाऱ्यांच्या झाल्यात. ते बैठकीला एकदा होते, त्यांचे सहकारी होते. आणि आता आंबेडकरांनी एक सूचना अशी केली की एकत्र बसणं आवश्यक आहे, पण सायमल्टेनियसली कशासाठी बसत? उद्या लोकांच्या समोर आपला सामुदायिक कार्यक्रम काय आहे त्याची स्पष्टता असली पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आता त्याची चर्चा चालू आहे. महाराष्ट्राबाहेर राष्ट्रवादी लोकसभेच्या काही उमेदवार उभे करणार आहेत का? हा ठरू दे, लक्ष दे.